शिवाजी महाराज आणि शिवकाल या इतिहास पेपरमधील पहिल्या प्रकरणातील पहिल्या मुद्द्याबद्दल आज आपण शिकणार आहोत. या प्रकरणामध्ये आपल्याला शिवजन्मापूर्वीची महाराष्ट्रातील जी काही पार्श्वभूमी होती ती पाहायची आहे. तर महाराष्ट्राचा किंवा उत्तर भारताचा जर विचार केला तर वायव्य सरहद्दीवरून भारतावरती जी परकीय आक्रमकांची आक्रमणं व्हायची, त्या आक्रमणांच्या माध्यमातून भारताची आर्थिक लूट करणं असेल, भारतामध्ये त्यांच्या धर्माचा प्रसार करणं असेल, हा उद्देश असायचा. महम्मद घौरी याचं जेव्हा 12व्या शतकामध्ये वायव्य सरहद्दीवरून भारतामध्ये आक्रमण झालं, त्यावेळेस महम्मद घौरीचा दास कुतुबुद्दीन ऐबक याची सत्ता भारतामध्ये दिल्लीच्या गादीवरती स्थापन झाली आणि अशा पद्धतीनं परकीय सत्तेची स्थापना भारतामध्ये झाली. भारतातील ज्या काही प्राचीन भारतीय सत्ता होत्या, परमार, चालुक्य, चौहान, राष्ट्रकूट, वाकाटक यासारख्या ज्या सत्तांचं राज्य होतं, त्या सत्तांची राज्य नष्ट होत गेली आणि परकीय सत्तेचं राज्य दिल्लीच्या गादीवरती स्थापन झालं. सुलतानशाहीच्या 5 वंशांनी दिल्लीच्या गादीवरती राज्यकारभार केला. गुलाम, खिलजी, तुगलक, सय्यद आणि लोधी अशा 5 वंशांनी दिल्लीच्या गादीवरती राज्यकारभार केला आणि त्यानंतर 1526च्या पानिपतच्या पहिल्या युद्धाने बाबराची म्हणजे मुघल वंशाची सत्ता दिल्लीच्या गादीवरती स्थापन झाली आणि उत्तरेतील हा साम्राज्य विस्तार दक्षिणेत सुद्धा करण्याचा वेळोवेळी या परकीय सत्ताधीशांकडून प्रयत्न झाला आणि त्यातूनच अल्लाउद्दीन खिलजीचं देवगिरीच्या यादवांच्या राज्यावरती आक्रमण झालं आणि महाराष्ट्रातील किंवा दक्षिण भारतातील ही जी हिंदू सत्ता होती, हिंदू राज्य होतं, ते नष्ट झालं आणि अशा पद्धतीने दक्षिण भारतात सुद्धा परकीय सत्तांचा प्रवेश झाला. आता शिवजन्मापूर्वीच्या परिस्थितीचा विचार करत असताना राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक या परिस्थितीचा विचार आपल्याला करायचा आहे. त्यातल्या सर्वप्रथम आपल्याला शिवजन्मापूर्वीची महाराष्ट्रातली जी काही राजकीय पार्श्वभूमी होती, परिस्थिती होती, त्याचा अभ्यास करायचा आहे. राजकीय पार्श्वभूमीमध्ये आपल्याला विजयनगरची स्मृती, उत्तरेतील मुघल बादशहा, दक्षिणेतील 5 शाह्या, जंजिऱ्याचा सिद्धी आणि परकीय व्यापारी आणि त्याचबरोबर महाराष्ट्र धर्म या 6 मुद्द्यांचा विचार राजकीय परिस्थितीमध्ये आपल्याला करायचा आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे विजयनगरची स्मृती. विजयनगर हे अतिशय बलशाली, समर्थ असं साम्राज्य होतं. विजयनगर साम्राज्याची स्थापना हरिहर आणि बुक्क या 2 भावांनी तुंगभद्रा नदीच्या काठी या राज्याची स्वतंत्र राज्याची स्थापना केलेली होती. या राज्याचा पराभव राक्षस ताकडीच्या लढाईमध्ये किंवा तालिकोटच्या लढाईमध्ये करण्यात आला. 5 शाह्या, दक्षिणेतील 5 शाह्यांनी मिळून या राज्याचा पराभव केला आणि दक्षिण भारतातली ही जी एक बलाढ्य अशी हिंदू सत्ता होती ती 1565 मध्ये नष्ट झाली. या 5ही शाह्यांनी विजयनगर साम्राज्याचा पराभव केल्यानंतर विजयनगर साम्राज्याची मोठ्या प्रमाणामध्ये लूट केली. या साम्राज्यातील असलेले जे काही महाल असतील, जी काही बांधकामं असतील किंवा ज्या भव्य इमारती आहेत, मंदिरं आहेत, सांस्कृतिक केंद्र आहेत, त्यांचा विध्वंस केला आणि या साम्राज्याचं म्हणजे जाळून हे साम्राज्य नष्ट करण्यात आलं. या साम्राज्याचं कोणतंही चिन्ह त्या ठिकाणी उरू नये अशा प्रकारचे प्रयत्न या 5ही शाह्यांकडून झाले. परंतु या साम्राज्याला नष्ट केल्यानंतरही या साम्राज्याच्या वैभवाच्या ज्या खुणा होत्या, उद्ध्वस्त झालेल्या भग्न अवशेषांच्या, त्या इमारतींच्या ज्या खुणा होत्या, त्या इथल्या शूरवीरांना, धाडसी लोकांना प्रेरणा देत होत्या आणि या भग्न अवशेषांमधून पुन्हा एक स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची प्रेरणा इथल्या शूरवीरांना मिळत होती. तीच प्रेरणा शहाजीराजांना आणि पुढे शहाजीराजांकडून शिवाजीराजांना सुद्धा मिळालेली आहे आणि या भग्न अवशेषांनी शिवाजीराजांना दिलेली ही जी प्रेरणा आहे किंवा शहाजी महाराजांना दिलेली ही जी प्रेरणा आहे ती प्रत्यक्ष अंमलात आणण्यासाठी शहाजीराजांकडून, त्यांच्या सहकार्यांकडून आणि पुढे शिवाजी महाराजांकडूनही त्या
प्रेरणेतून स्वराज्य निर्मितीचं काम झालेलं आहे. याच्यानंतर पुढच्या मुद्द्याचा विचार करायचा आहे आपल्याला राजकीय परिस्थितीच्या बाबतीत, तो म्हणजे दिल्लीतील किंवा उत्तरेतील मोगल सत्ता. 1526च्या पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये इब्राहिम लोदीचा पराभव केल्यानंतर बाबराने मुघल सत्तेची स्थापना दिल्लीच्या गादीवरती केली. यानंतर औरंगजेबापर्यंतचे जे सत्ताधीश मुघल सत्तेच्या गादीवर आले, याच्यामध्ये बाबर, हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेब यांनी वेळोवेळी दक्षिणेतील 5ही शाह्या ज्या आहेत त्या नष्ट करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता या 5ही शाह्या ज्या होत्या त्या परकीय सत्ताधीशांच्याच किंवा मुस्लिम सत्ताच होत्या, परंतु तरीही मुघल सत्तेचं साम्राज्य संपूर्ण भारतामध्ये पसरवावं यासाठी उत्तरेतील या मुघलांनी नेहमीच दक्षिण भारतावरती आक्रमणं केली आणि त्यामध्ये बरीदशाही आणि इमादशाही मात्र संपूर्णतः नष्ट झाली. परंतु आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाही मात्र अजूनही दक्षिण भारतामध्ये आपलं अस्तित्व टिकवून होत्या. दक्षिण भारताच्या या मोहिमांचा उपयोग उत्तर भारतातील या मुघल सत्तांनी स्वतःच्या बंडखोर राजकुमारांना गुंतवून ठेवण्यासाठी सुद्धा केलेला आहे. म्हणजे शहाजहानने जेव्हा जहांगीराच्या विरोधात बंड केलं तेव्हा शहाजहानला दक्षिण भारताची मोहीम देऊन दक्षिण भारतातील या शाह्या संपवण्यासाठी पाठवलं गेलं. त्याचप्रमाणे औरंगजेबाने जेव्हा शहाजहानच्या विरोधात बंड करून दिल्लीची गादी मिळवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस औरंगजेबाला सुद्धा दक्षिणेची सुभेदारी देऊन त्यालाही दक्षिण मोहिमेवरती पाठवलं गेलं. म्हणजे अशा पद्धतीने दक्षिण भारताचा उपयोग हा साम्राज्य विस्तारासाठी, धर्मप्रसारासाठी तर केलाच, परंतु बंडखोर प्रवृत्तीच्या राजकुमारांना गुंतवून ठेवण्यासाठी सुद्धा दक्षिण भारतातल्या मोहिमा दिल्या जायच्या. यानंतर राजकीय परिस्थितीच्या बाबतीत आपल्याला पुढचा मुद्दा विचारात घ्यायचा आहे, तो म्हणजे दक्षिणेतील 5 शाह्या. सुलतानशाहीतलाच एक सरदार हसन गंगू बहामणी याने दक्षिण भारतात आल्यानंतर बहामणी राज्य स्थापन केलं. वास्तविक पाहता सुलतानशाहीचा साम्राज्य विस्तार करायला आलेला हा जो एक म्हणजे सरदार होता, त्याने बंडखोरी केली सुलतानांच्या विरोधात आणि त्याने बहामणी साम्राज्य इथं दक्षिण भारतामध्ये स्थापन केलं. त्याच्या मृत्यू पश्चात या बहामणी साम्राज्याच्या 5 शाह्या पडल्या. 5 राज्यांमध्ये या बहामणी राज्याचं विघटन झालं. याच्यामध्ये आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, इमादशाही आणि बरीदशाही अशा त्या 5 शाह्या पडल्या. विजापूरची आदिलशाही, त्यानंतर बरीदशाही, इमादशाही, कुतुबशाही अशा या शाह्यांच्या माध्यमातून दक्षिण भारतामध्ये या शाह्यांनी आपलं राज्य किंवा आपलं साम्राज्य केलेलं आहे. या 5ही शाह्यांकडं जे सरदार म्हणून काम करायचे त्याच्यामध्ये काही अफगाणी, इराणी, तुर्की वंशाचे मुस्लिम सरदार होते, परंतु त्याचबरोबर या शाह्यांमध्ये इथलीच महाराष्ट्रातली जी घराणी होती, भोसले असतील, याच्यानंतर लखुजी जाधवांचं कुटुंब असेल, यासारखी जी सरदार घराणी होती, जी मराठा सरदार घराणी होती, त्यांनी या 5ही शाह्यांकडं मनसबदारी किंवा सरदारी केलेली आहे आणि स्वतःचं सैन्य ते या शाह्यांमध्ये द्यायचे आणि त्या बदल्यात या शाह्यांकडून त्या सैन्यासाठी खर्च दिला जायचा. काही हजारांची मनसबदारी या सरदारांना दिली जायची आणि अशा पद्धतीनं मनसबदारीच्या किंवा सरदारीच्या माध्यमातून या कुटुंबांकडून किंवा या घराण्यांकडून 5ही शाह्यांसाठी राजकीय कार्य किंवा युद्धामध्ये सहभाग घेतला जायचा. मुघलांचं आक्रमण झालं तर या शाह्यांच्या वतीनं हेच मराठी सरदार त्या मुघलांसोबत युद्ध करायचे किंवा परस्पर शाह्यांमध्ये जर काही संघर्ष झाला, युद्ध झालं तर त्याच्यामध्ये आघाडीवरती हेच मराठा सरदार असायचे. म्हणजे आपलं शौर्य, आपला पराक्रम किंवा आपलं रक्त या परकीय सत्तांच्या साम्राज्य विस्तारासाठी किंवा त्यांच्या अंतर्गत कलहातून होणाऱ्या संघर्षासाठी इथल्या महाराष्ट्रीयन जनतेकडून किंवा सरदारांकडून आपला शौर्य, पराक्रम यांच्यासाठी दिलं जायचं. परंतु त्या बदल्यात मिळणारी वागणूक मात्र या सरदारांना तितकीशी सन्माननीय नव्हती. ज्या काही अधिकाराच्या जागा असतील, ज्या मोठ्या पदाच्या जागा असतील किंवा जे काही मान मरातब असतील, ज्या पदव्या असतील, जो काही मान सन्मान देणं असेल तो शक्यतो या तुर्कीय किंवा ज्या काही फारसी किंवा अरबी, पठाणी सरदार जे आहेत त्यांना दिला जायचा आणि
भारतीय किंवा महाराष्ट्रीयन सरदारांना तितक्याशा मानाच्या किंवा महत्त्वाच्या जागा दिल्या जात नव्हत्या. म्हणजे युद्धाच्या आघाडीवरती रक्त सांडायला, आपला पराक्रम करायला भारतीय जनता किंवा महाराष्ट्रीयन सरदार पुढे असायचे आणि संपूर्ण श्रेय मात्र किंवा जे काही मानसन्मान असतील ते मात्र या परकीय लोकांनाच किंवा सरदारांनाच दिले जायचे. अशा पद्धतीनं या पाचही शाह्यांचं काम इथं महाराष्ट्रामध्ये, दक्षिण भारतामध्ये चालत होतं. फक्त काही थोड्याफार हजारांची मनसबदारी, 5,000ची, 10,000ची अशा प्रकारची मनसबदारी या सरदारांना दिली जायची आणि त्या बदल्यात अगदी इमाने इतबारे या सरदारांकडून या शाह्यांचं काम केलं जायचं. एखाद्या शाहीमध्ये संघर्ष झाला, पटलं नाही तर तो सरदार काही काळापुरता ती शाही सोडून दुसऱ्या शाहीमध्ये यायचा. जसं की शहाजीराजांनी आदिलशाहीसोबत न पटलं म्हणून त्यांनी काही काळ निजामशाहीत काम केलं, पुन्हा ते आदिलशाहीत आले, किंवा काही काळ त्यांनी मुघलांच्या बाजूनही काम केलं. म्हणजे अशा पद्धतीनं इथले सरदार आपलं शौर्य या शाह्यांसाठी किंवा मुघलांसाठी खर्चत होते. म्हणजे आपल्याकडं राज्य करण्याची कुवत होती किंवा मोठ्या मोठ्या राजांचेच आपण वंशज होतो, आपलं ते सामर्थ्य होतं, परंतु स्वतंत्र राज्य ही एक संकल्पना असू शकते, ती आपण मूर्त स्वरूपात आणू शकतो, ते स्वप्न आपण साकार करू शकतो, असं धाडस मात्र कोणामध्ये उरलं नव्हतं. परंतु शहाजीराजांनी ती संकल्पना किंवा ते स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि पुढं शिवाजी महाराजांनी त्याला मूर्त स्वरूप दिलेलं आहे. याच्यानंतर पुढचा मुद्दा विचारात घ्यायचा आहे तो म्हणजे जंजिऱ्याचा सिद्धी. समुद्रामध्ये असलेला हा जंजिरा किल्ला, या जंजिऱ्या किल्ल्याच्या आश्रयाने हे सिद्धी इथल्या समुद्रकिनाऱ्यावरती राहणाऱ्या प्रजेला छळायचे. त्यांच्या स्त्रियांना उचलून नेणं, गुलाम करणं, त्यांना परदेशात नेऊन विकणं, इथल्या समुद्रकिनाऱ्यावरच्या कोळ्यांचं किंवा इतर समाजातील लोकांची संपत्ती लुटून नेणं, त्यांना सक्तीने धर्मांतरित करणं, अशा प्रकारचा अन्याय अत्याचार या सिद्धींच्या मार्फत केला जायचा. जंजिऱ्याच्या या सिद्धींमार्फत आतोनात अत्याचार इथल्या समुद्र किनाऱ्यावरती राहणाऱ्या प्रजेवरती व्हायचा. जंजिऱ्याचे हे सिद्धी काही काळ मुघलांचे सरदार म्हणून काम करायचे, काही काळ निजामशाहीचा तर काही काळ आदिलशाहीचा सरदार म्हणून जंजिऱ्याचे हे सिद्धी काम पाहायचे. आणि हा सगळा त्यांचा जो कारभार चालायचा तो भक्कम अशा जंजिरा किल्ल्याच्या आश्रयामुळं चालू शकत होता. जंजिरा किल्ला इतका भक्कम होता, समुद्रात असल्यामुळं चारही बाजूंनी पाण्याने वेढलेला होता. तो किल्ला युद्ध करून जिंकणं अशक्य होतं आणि त्यामुळं जंजिऱ्याचे सिद्धी या किल्ल्याच्या माध्यमातून इथल्या प्रजेवरती अन्याय अत्याचार करत होते. वास्तविक पाहता आफ्रिकेतून आलेले हे सिद्धी आणि त्यांचं इथल्या प्रजेवरती होणारे अन्याय अत्याचार हे रोखणं गरजेचं होतं, किंवा ही परिस्थिती अशी होती की इथल्या शूराला, एखाद्या धाडसी व्यक्तीला या प्रजेच्या या छळातून सोडवणूक करण्यासाठी प्रेरणा देणारी होती. आणि त्यातूनच मग शहाजीराजांनी किंवा पुढे शिवाजी महाराजांनी या जंजिऱ्याच्या सिद्धीबरोबर संघर्ष करून इथल्या प्रजेला सोडवायचाही म्हणजे वेळोवेळी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. पुढे संभाजी महाराजांनी सुद्धा जंजिऱ्याच्या सिद्धीबरोबर संघर्ष केला आणि जंजिरा किल्ला जिंकून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मुळातच परकीय असलेल्या या सिद्धींची ताकद मात्र या जंजिऱ्याच्या आश्रयामुळं होती आणि त्यामुळं हे इथल्या प्रजेवरती अन्याय अत्याचार करत होते. याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे समुद्रावर असलेले परकीय व्यापारी. भारत हा प्राचीन काळापासून अतिशय संपन्न असा देश आहे. भारतामध्ये विविध उद्योग किंवा शेतीमधली विविध पिकं यांच्या माध्यमातून भरपूर मोठ्या प्रमाणात उत्पादित होणारा जो काही माल होता तो परदेशात पाठवला जायचा. म्हणजे भारतात तयार होणाऱ्या सुबक अशा वस्तू असतील, कापड असेल किंवा मसाल्याचे पदार्थ असतील, शेतीमधील इतर उत्पादनं असतील, त्याला परदेशात खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होती आणि समुद्रमार्गे हा व्यापार चालायचा. परकीय चलन त्या माध्यमातून भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोळा झालेलं होतं. परदेशातून पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज, स्पॅनिश अशा प्रकारचे व्यापारी भारतामध्ये येत होते. सर्वात प्रथम पोर्तुगीज व्यापाऱ्यांचा भारतामध्ये प्रवेश झालेला आहे.
1497 मध्ये पोर्तुगीजांनी भारतामध्ये व्यापाऱ्याला यायसाठी सुरुवात केली. इथं आल्यानंतर या व्यापाऱ्यांच्या एक लक्षात आलं की इथं दक्षिण भारतामध्ये शाह्यांची सत्ता आहे, उत्तर भारतामध्ये मोगलांची सत्ता आहे, इथं कोणतीही स्वकीय सत्ता उरलेली नाही. या दोनही सत्ता या परकीय आहेत. शाह्यांची असेल किंवा उत्तर भारतातील मोगलांची सत्ता असेल, या परकीय सत्ता आहेत. आणि या परकीय सत्तांमुळं इथं बऱ्याच मोठ्या प्रमाणात अराजकही माजलेला आहे. जर आपण या शाह्यांना किंवा या सत्ताधीशांना, मोगलांना जर काही थोडंफार सहकार्य केलं तर त्यांच्याकडून सवलती मिळवता येऊ शकतात. हे जेव्हा या परकीय व्यापाऱ्यांच्या लक्षात आलं, तेव्हा या परकीय व्यापाऱ्यांनी इथं स्वतःच्या वखारी स्थापन करायला सुरुवात केली. या वखारींच्या माध्यमातून स्वतःचा माल तिथं गोळा करणं, तो माल परदेशात पाठवणं, व्यापार या परकीय व्यापाऱ्यांकडनं अधिक मोठ्या प्रमाणात होऊ लागला. व्यापार करता करता इथल्या सत्ताधीशांकडून त्यांनी व्यापाराच्या सनदा मिळवल्या किंवा इथले काही भूप्रदेश वखारींसाठी करार पद्धतीनं मिळवले किंवा काही वेळेस संघर्ष करून, युद्ध करून त्यांनी स्वतःची सत्तास्थानं इथं निर्माण केली. यातूनच पोर्तुगीजांनी गोवा, दमण, दीव या भागामध्ये स्वतःची सत्ता पोर्तुगीजांनी निर्माण केली. आणि त्यानंतर इतर पाश्चिमात्य व्यापाऱ्यांनी म्हणजे इंग्रज, फ्रेंच, डच, स्पॅनिश या लोकांनी स्वतःच्या सत्ता इथं निर्माण करायला सुरुवात केली. वखारींच्या माध्यमातून स्वतःची बलस्थानं त्यांनी या ठिकाणी निर्माण करायला सुरुवात केली. जेव्हा या शाह्यांचा किंवा मुघलांचा एकमेकांमध्ये संघर्ष होत असेल, त्यावेळेस या परकीय व्यापाऱ्यांकडून स्वतःचं सैन्य या शाह्यांना किंवा काही वेळेस मुघलांना दिलं जायचं आणि त्या बदल्यात काही सवलती किंवा काही रोख रक्कम वगैरे या परकीयांकडनं मिळवली जायची. आणि अशा पद्धतीनं या परकीय लोकांनी सुद्धा स्वतःचे हातपाय इथं पसरायला सुरुवात केली आणि स्वतःची भक्कम बलस्थानं निर्माण करायला सुरुवात केलेली होती. हे परकीय सत्ताधीश फक्त एवढ्यावरच थांबत नव्हते, तर त्यांचा जो ख्रिश्चन धर्म आहे त्या धर्मप्रसाराचंही कार्य त्यांच्या मार्फत चालू होतं. म्हणजे इथल्या अज्ञानी जनतेला किंवा इथल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या जनतेला काही आमिष दाखवून म्हणा किंवा अन्य कोणत्याही मार्गाने त्यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारायला लावायचा प्रयत्न या परकीय सत्ताधीशांकडून होत होता. वास्तविक पाहता त्यांचं सैन्य किंवा त्यांचे अधिकारी अतिशय कमी प्रमाणात होते, परंतु स्वतःचं प्रशासन वापरून, बुद्धिचातुर्य वापरून उत्तर भारतातील मोगलांकडून किंवा दक्षिणेतील शाह्यांकडून बऱ्याच मोठ्या सवलती त्यांनी मिळवल्या. आणि त्यांनी निर्माण केलेली ही जी सत्तास्थानं असतील, व्यापारी केंद्र असतील, त्यांच्या माध्यमातून मग त्यांनीही या जंजिऱ्याच्या सिद्धींप्रमाणे किंवा मोगलांप्रमाणे, शाह्यांप्रमाणेच इथल्या जनतेची आर्थिक लूट करायला सुरुवात केला किंवा सक्तीने धर्मांतर करायला सुद्धा त्यांनी सुरुवात केली. आणि अशा पद्धतीने परकीयांचा सुद्धा इथल्या प्रजेवरती अन्याय व्हायला सुरुवात झालेली होती. परकीय सत्ताधीशांनी व्यापारासाठी इथं आल्यानंतर स्वतःची राजकीय सत्ता निर्माण करायसाठी प्रयत्न करायला सुरुवात केलेली होती. आणि अशा प्रकारे हे एक नवीन राजकीय संकट इथल्या लोकांवरती या परकीय सत्ताधीशांच्या माध्यमातून उभं राहायला सुरुवात झालेली होती. आणि याच्यानंतर पुढच्या मुद्द्याचा विचार करायचा आहे, तो म्हणजे महाराष्ट्र धर्म ही संकल्पना. आता विका राजवाडे या इतिहासकारांनी महाराष्ट्र धर्म या संकल्पनेमध्ये काय आहे असं म्हटलंय, तर त्यांनी असं म्हटलं की इथं एखादी अशी स्वकीय सत्ता की जिच्या माध्यमातून इथल्या प्रजेचं, इथल्या धर्माचं, गोब्राह्मणांचं किंवा इथल्या संपूर्ण गोष्टींचं संरक्षण त्याच्या माध्यमातून होईल, अशा प्रकारची एखादी सत्ता किंवा अशा प्रकारचं एखादं राज्य इथं स्थापन करणं, अशा प्रकारची महाराष्ट्रीयन धर्म ही संकल्पना आहे. किंवा समर्थांच्या वाङ्मयामध्ये सुद्धा आपल्याला महाराष्ट्र धर्म ही संकल्पना पाहायला मिळते. आता त्यावेळेस आपल्या भूप्रदेशाला महाराष्ट्र हे नाव नव्हतं, परंतु इथं राहणारी प्रजा ती म्हणजे मरहट्टे आणि मरहट्ट्यांचा प्रदेश, अशा पद्धतीनं अपभ्रंश होत होत महाराष्ट्र धर्म अशा प्रकारे त्याचा उल्लेख केला जाऊ लागला. हा प्रदेश अतिशय डोंगराळ, दुर्गम असा हा प्रदेश होता. डोंगर दऱ्यांचा, खूप मोठ्या विस्तारित असा घनदाट जंगलांचा, दऱ्याखोऱ्यांचा, खूप पाऊस पडणारा हा प्रदेश होता. आणि त्यामुळं मुळातच अशा नैसर्गिक वातावरणात राहिलेली जी प्रजा होती ती स्वतंत्र प्रवृत्तीची होती, धाडसी प्रजा होती.
किंवा या प्रजेच्या अंगी काटकपणा होता आणि त्यामुळं या प्रजेला एक स्वतंत्र म्हणजे स्वतःचे विचार होते या प्रजेला आणि त्यामुळं महाराष्ट्र धर्म ही जी एक संकल्पना आहे ती पुढं विकसित होत गेली. म्हणजे स्वतःचं एक राज्य या धाडसाच्या बलावरती आपण निर्माण करू शकतो. या काटक शरीरयष्टीच्या लोकांचा त्यांच्या शौर्याचा वापर इथल्या जर भौगोलिक परिस्थितीच्या माध्यमातून करून घेतला म्हणजे इथल्या जर दुर्गम किल्ल्यांचा किंवा डोंगरदऱ्यांचा जंगलांचा किंवा भरपूर पाऊस पडणाऱ्या या नैसर्गिक परिस्थितीचा वापर जर करून घेता आला तर त्याच्या माध्यमातून आपण या परकीय आक्रमकांना थोपवू शकतो. म्हणजे या ज्या शाह्या असतील किंवा जे मोगल सत्ताधीश असतील त्यांच्या विरोधात आपण एक राज्य इथं निर्माण करू शकतो अशी प्रेरणा द्यायला सुद्धा महाराष्ट्रातली ही भूमी कारणीभूत ठरलेली आहे. महाराष्ट्र धर्म ही संकल्पना आणि इथला हा दुर्गम प्रदेश या दोघांच्या संगमातून एक स्वतंत्र राष्ट्राची संकल्पना एका स्वतंत्र राज्याची संकल्पना यातून उभी राहिली आणि स्वतंत्र राज्य किंवा स्वराज्य निर्माण करण्याची संकल्पना शहाजीराजांनी मांडली आणि त्या संकल्पनेला मग इथंच मावळ खोऱ्यात राहिलेल्या वाढलेल्या या काटक लोकांचा प्रतिसाद सुद्धा शहाजीराजांच्या या संकल्पनेला मिळाला आणि शहाजीराजांच्या या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी जिजाबाई साहेबांनी इतर सर्व सरदारांनी प्रत्यक्ष शिवाजी महाराजांनी आणि इथल्या सर्व जाती धर्मातील मावळ्यांनी ही संकल्पना मूर्त स्वरूपात आणण्यासाठी प्रयत्न केला. म्हणजे अशा पद्धतीनं महाराष्ट्रातली ही राजकीय पार्श्वभूमी जी आहे ती स्वराज्य निर्मितीसाठी प्रेरक ठरलेली आहे. प्रत्येकच परिस्थितीने किंवा प्रत्येकच गोष्टीने स्वराज्य निर्मितीसाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रेरणा महाराष्ट्रीयन जनतेला या दिलेली आहे. अशा पद्धतीनं राजकीय परिस्थितीचा अभ्यास आपल्याला या प्रकरणामध्ये करायचा आहे.